नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला हॉटेलसारखं फ्लावरची भाजी बनवून दाखवणार आहे आणि ती पण झटपट होणार आहे। ह्यात मी एक सिक्रेट टाकणार आहे, त्यामुळे एक नंबर चव येईल। आणि फ्लावर बघा असा एकदम बारीक कापून घ्यायचा। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल आपल्याला 1 चमचा टाकायचे आणि गरम होऊन देऊया। तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरे बघा चांगले तडतडलेले आहेत। त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। ह्याच्यासाठी काय करायचं, आपल्याला बारीक कांदा पाहिजे। कांदा चांगला भाजून घ्यायचा। कांदा बघा चांगला भाजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट बघा अशा पद्धतीत आहे। मी कुटून घेतलेलं आहे बरं का, एकदम बारीक असं। तुम्ही मिक्सरला बारीक केलं तरी चालेल, म्हणजे ह्यात कने 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि अर्धा इंच आलं आहे। आता हे पण आपण 1 मिनिटभर परतून घेऊया। मिनिटभर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर बघा एकदम बारीक कापलेलं आहे। बारीक कापून घ्यायचं कधी पण। आता हे पण आपण थोडंसं परतून घ्यायचं। परतून घेतलेलं आहे चांगलं। आणि हे सगळं जे केलं आहे हे सगळं मीडियम गॅसवर केलेलं आहे, बारीक गॅस करते। आता ह्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद आहे, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आहे आणि तिखटवाली पण आहे, आणि जिरे धने पावडर 1 चमचा आहे। आता हे सगळंच टाकून घ्यायचं आपण। चवीनुसार मीठ। आता हे सगळं पहिलं मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना थोडंसं पाणी टाकायचे। अजून थोडंसं टाकूया आपण, कारण ह्या भाजीला थोडीशी आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे। आणि ह्याच्यावर एक मीडियम गॅसवर 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया। 2 मिनिटं झालेले आहेत बघा। अशा पद्धतीत आपला हा मसाला शिजलेला आहे चांगला। आता ह्याच्यात मी तुम्हाला सांगितले आपण एक सिक्रेट टाकायचे, तर ही अर्धा चमचाला बी कमी बघा हे मक्याचं पीठ आहे। हे आता मिक्स करून घेऊया। ह्याला कॉर्नफ्लॉवर पण म्हणतात। गाठी नाही झाल्या पाहिजे, असं मिक्स करायचं, लगेच होतात ते। नाहीतर तुम्ही खाली थोड्या पाण्यात जरी कालवलं तरी चालेल, पण ही जी भाजी लागते ना ती चवीला 1 नंबर लागते बघा। त्यात गाठी वगैरे काहीच झालेल्या नाहीयेत। पटपट हलवून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये आपल्याला फ्लावर टाकून घ्यायचे। 300 ते 400 ग्रॅम फ्लावर आहे बघा, बारीक तुकडे केलेले आहेत। ह्याच्यापेक्षा जरी बारीक केले तरी चालतील। आणि फ्लावरची जर थोड्या मोठ्याची जर रेसिपी बघायची असेल ना, तर त्याची पण लिंक मी ह्याच्या खाली देते। गॅस आपला मीडियम आहे। आता हे पहिलं मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस बघा मीडियम आहे। आता हे मीडियम गॅसवर आपण शिजून देऊया। बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं बघा, अशा पद्धतीत भाजी होते आणि मस्त अशी शिजली। एकदा पण मी हलवलेली नाहीये त्याला। वरनं कोथिंबीर टाकायची आणि एकदम थोडंसं बघा पाणी, ही बिन पाण्याची पण शिजते, पण आपण ह्याच्यामध्ये मक्याचं पीठ टाकलंय ना, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलं ह्याच्यामध्ये। तर बघा किती मस्त होती ना, 1 नंबर लागते खायला। तुम्ही भाताबर भाकरी बरोबर ह्याच्यावर खाऊ शकता, तोंडी लावायला 1 नंबर होती। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।